नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं नोकरी विशेष माहितीमध्ये स्वागत करतो। तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत निघालेल्या डेटा एंट्री ऑपरेटर या पदाबाबतची एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत। तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा। तर अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत निघालेल्या डेटा एंट्री ऑपरेटरची आज मुलाखत होती, पण ही मुलाखत काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे। तर याबाबत एक नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे। तर पहा यामध्ये काय म्हटलं आहे, तर जाहिरात क्रमांक दिलेला आहे 17/12/2021 डेटा एंट्री ऑपरेटर पदाकरिता दिनांक 22/12/2021 पर्यंत अर्ज मागण्यात आले होते। तसेच दिनांक 23/12/2021 रोजी दुपारी 4 वाजता मुलाखतीकरिता उमेदवारांना बोलवण्यात आले होते। म्हणजे याची जी मुलाखत होणार होती ती आज दुपारी 4 वाजता होणार होती, परंतु याद्वारे सर्व उमेदवारांना कळविण्यात येते की काही तांत्रिक अडचणीमुळे दिनांक 23/12/2021 रोजी दुपारी 4 वाजता आयोजित मुलाखत पुढील दिनांकापर्यंत पुढे ढकलण्यात आलेली असून दिनांक व वेळ आपणास कळविण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी। तरी दिनांक 23/12/2021 रोजी कोणीही मुलाखतीला येऊ नये। तर पहा, ही जाहीर प्रकरण आज जाहीर करण्यात आलेलं आहे आणि जी मुलाखत आज होणार होती 23 तारखेला दुपारी 4 वाजता हे आज होणार नाही आहे। लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेला आहे डेटा एंट्री ऑपरेटरसाठी त्यांनी मुलाखतीला जाऊ नये। ही मुलाखत कॅन्सल करण्यात आलेली असून याची नवीन मुलाखत तारीख जी आहे ती लवकरच जाहीर करण्यात येणार आहे। संबंधित विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी, कोणीही आज मुलाखतीला जाऊ नये। ही मुलाखत आता स्थगित करण्यात आलेली असून लवकरच याची नवीन तारीख जाहीर करण्यात येणार आहे। तर हे जाहीर प्रकरण यांनी जाहीर केलेलं आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे की आज जी मुलाखत होणार होती ते काही कारणास्तव स्थगित करण्यात आलेली असून लवकरच याची नवीन तारीख जाहीर करण्यात येणार आहे किंवा तुम्हाला कळवण्यात येणार आहे। ही जी माहिती आहे खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा। धन्यवाद।